परत आलेला आहे। आज व्हॉइस ओव्हर देण्याचं कारण म्हणजे एकच आहे की खूप दिवस झाले गोप्रो वापरला नव्हता, त्याच्या सेटिंग्स बघितल्या नव्हत्या आणि त्याचा माईक ऑफ राहिला होता। तर आज असं कळेल कदाचित मी तिथे काहीतरी भलतं दाखवतोय आणि इथे मी भलतं बोलतोय, पण हे सगळं आहे केरळ डायरीजसाठी। आम्ही केरळ डायरीजमध्ये काय काम केलं किंवा काय एन्जॉयमेंट केली, कामासाठीच गेलो होतो, ब्रॉडकास्टिंगसाठीच गेलो होतो, पण तिथे केरळमध्ये येऊन आम्ही काय काय धमाल केली ती ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात। तर पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला व्हॉइस ओव्हर ऐकायला येईल आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये आम्ही ते साऊंडचं सगळं मी काम करून घेतलेलं आहे। तर चला आता आपण चाललो पनवेलकडे। आम्ही निघालेलो अलिबागवरून। तर 4 जण आहोत, मी, रोन्या, लवेश आणि आव्या। तर फायनली दरमजल करत आम्ही पनवेलला आलेलो आहोत। पनवेल स्टेशनला गाडी लावून आता आमच्या गाडीसाठी आम्ही प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत, जिथे आता फोटोग्राफी, थोडंफार टाईमपास आणि इथे पनवेल स्टेशनवरती काम चालू होतं रिपेअरिंगचं। तर ते सगळ्याची मजा घेत, टाईमपास करत आम्ही निघालो केरळसाठी। आमचं गरीब रथची तिकीटं होती। तर आता सगळा वेळ निव्वळ नुसता प्लॅटफॉर्मवर टाइमपास करण्यात जाणार आहे, कारण की गाडी जवळपास आमची 1.5 तास लेट होती, आय थिंक सो। आणि त्या 1.5 तासामुळे खरंच कंटाळलो होतो। 2-3 जण पण आम्ही कंटाळलो होतो की काय करावं काय नाही। तिथे एक तर फॅन नव्हते, जिथे उभे होतो तिथे, सो वाट बघण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता आमच्या समोर। आणि तेवढ्यात नेहमीप्रमाणे काय समजली। तर संगमेश्वर रोडला गाडी सायडिंगला लावली होती आणि आम्ही टाइमपास करत होतो। तर बसल्या जागी टाइमपास चालू होता। तर करायचं काय, कारण की झोप कोणाला पटकन येत नाही, जरी एसी गाडी असली तरी सुद्धा। तर फुल टाइमपास करत आम्ही गाडी कधी मूव्ह होणार याची वाट बघतोय। तर सकाळ दुसरा दिवस उजाडलेला आहे। आम्ही पोचलो केरळमध्ये, सॉरी कर्नाटकमध्ये। आणि सगळ्यात पहिले मी उठलो होतो 4 वाजता। मी फ्रेश अप झालो आणि परत झोपलो आणि आता 6 वाजता उठलो। तुम्ही बघताय
निसर्गरम्य असं हे सह्याद्रीचं वेस्टर्न घाट्सच्या पायथ्याशी असलेले आपली किनारपट्टी, कोकणपट्टी किंवा पूर्ण वेस्टर्न कोस्टल एरिया. आता आपण आहोत कर्नाटकमध्ये, जवळपास उडुपी आणि ह्याच्यामध्ये, जिथे कारवार आणि उडुपीच्या मध्यावर कुठेतरी, मला पण एक्झॅक्ट माहीत नाही. पण मॉर्निंग अशी मस्त होती आणि नेहमीप्रमाणे हो घालायला पाऊस येतोच येतो. साऊथला थोडासा पावसाचा अंदाज होता आणि इथे भातशेती दिसते तुम्हाला चारी बाजूने, फुल धमाल. हे सगळे शॉट आता फक्त ट्रेनमधलेच आहेत. ह्याच्या पुढचे सगळे शॉट ट्रेनमधले नाश्ता करून झालेले आहे आणि आम्ही 3 जण आता टाइमपास करतोय. इथे आमचा रॉन्या नवीन आयफोन घेऊन मजाक चालू होते. बस डेपोला पोचलेलो होतो आणि इकडनं आम्ही आता
निलांबूरसाठी गाडी पकडणार होतो. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता की कम्युनिकेशनचा. आम्ही कसं तरी विचारून निलांबूरच्या बसमध्ये चढलो एकदाचे, आणि इकडनं जवळपास 61 किलोमीटर लांब निलांबूर आहे. इथे आम्हाला जायचं होतं. जवळपास 2.5 तास लागतात बसने. आणि इथले जे बस ड्रायव्हर आहेत भाई हेवी ड्रायव्हर आहेत सगळे. आता सेट झालो ऑल द वे टू द निलांबूर. तर फायनली आम्ही निलांबूरला उतरलेलो आणि आमच्यासमोर चाललो आहे तो आमचा निलांबूरचा गाईड आव्या. अतिश आणि इथले ड्रायव्हर खरंच हेवी आहेत. 2.5 तासामध्ये आम्हाला इथे पोहोचवलं पाहिजे. आणि पाऊस चालू झालेला होता, खूप पाऊस चालू होता तेव्हा. त्या पावसात आम्ही चाललो होतो. तर इथे आमचं एक एडन 2 दिवसासाठी एडन विला म्हणून एक विला होता रेणू आंटीचा. इथे आमची बुकिंग केली होती 2 दिवसासाठीची. तर काय बडबडते मला पण नाही आठवत. काहीतरी सिरियस डिस्कशन चालू होतं आमचं, एवढं मात्र नक्की. तर हा आहे आमचा एडन विला, जिथे आमचं बुकिंग झालं होतं. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतो आणि भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, जिथे आपण निलांबूर टू कोची जाणार आहोत. आणि ते आम्ही कसे जातो, काय करतोय ते नक्की बघूया. रूममधली आमची अवस्था. चला मित्रांनो, टेक केअर, धन्यवाद. आणि आता भेटूया निलांबूर टू कोचीच्या प्रवासामध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आवारा भटक्याला.